तर अशा पद्धतीनं अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीनं आपण हे जे नॅशनल आपलं स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे त्याच्या थ्रू चांगल्या पद्धतीनं व्होकेशनल ट्रेनिंग देऊन आपल्या ग्रामीण भागातला जो युवक आहे किंवा जे लोक आहेत त्यांना स्किल्स हे सगळ्या देऊन व्होकेशनल ट्रेनिंगच्या इन्स्टिट्यूटच्या थ्रू कोहिनूर वगैरे आहेत बघा, हे सगळे व्होकेशनल ट्रेनिंगचे इन्स्टिट्यूट्स आहेत. तर हिच्याकडून इन्स्टिट्यूट्स कडून गव्हर्नमेंटच्या निधीतून हे जर स्किल आपण प्रत्येक ग्रामीण भागातल्या युवकापर्यंत पोहोचवलं तर आपल्या जे ग्रामीण भागातली उन्नती आहे हे आपण कुठल्या पद्धतीनं रोखू शकणार नाही असं मला तरी निश्चितपणे वाटत आहे. Now the next point we are going to discuss is about technology transfer. So what is the meaning of this technology transfer? So it's very simple. The example of Rural Technology Park of National Institute of Rural Development and Panchayat Raj. हे जे रुरल टेक्नॉलॉजी जे आहे ते नॅशनल इन्स्टिट्यूट आपलं रुरल डेव्हलपमेंटसाठी किंवा पंचायती राज जे आपण केलंय एक प्रकारचं टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आहे. लक्षात घ्या, इथं आपण काय करायचं आहे, रुरल टेक्नॉलॉजी पार्क तयार करायचे आहेत. जे आता कागल एमआयडीसी वगैरे जे आहे हे रुरल टेक्नॉलॉजी पार्कचा एकच इंडस्ट्री जी आहे हे पण एक टेक्नॉलॉजी आहे. लक्षात घ्या, इथं याच्यातनं काय झालं, आसपासचे ग्रामीण भाग आहे किंवा अनडेव्हलप्ड अर्बन एरियाज आहेत त्यांच्या फार चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट इथं झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि एवढंच दिसून येत आहे असं नाही, तर तिथल्या लोकांचं पण राहणीमान उंचावलेलं आहे. आता जर तुम्ही कागलच्या साईडला गेलात तर आपले जे आहेत हुसेन मुश्रीफ साहेब वगैरे आहेत यांच्या फार मोठा हातभार आहे. यांच्या हातभाराच्या थ्रू तर आपल्याला लक्षात येतंय की इथून जे एमआयडीसी झालं हे ते इंडस्ट्रियल एरिया डेव्हलप झालं, याच्यातनं जे टेक्नॉलॉजी पार्कच म्हणता येईल त्याला, इथं लोकांना बरेचसे चांगल्या प्रकारचे ट्रेनिंग मिळाले आणि त्या ट्रेनिंगच्या थ्रू 5 स्टार एमआयडीसी झालेलं आहे आता तर ती, आणि त्यातून भरपूर चांगल्या पद्धतीचे रोजगार निर्माण झाले, तिथले लोकांची राहणीमान ही उंचावली आहे. तर अशा पद्धतीचे टेक्नॉलॉजी पार्क, रुरल टेक्नॉलॉजी पार्क जे आहेत ते आपण पंचायत राजमध्ये स्थापन करून अतिशय चांगल्या पद्धतीने आपण गोष्टी करू शकतो. इट इज established in 65 acre land with an idea for transfer of technology through live demonstrations. हे जे रुरल टेक्नॉलॉजी पार्क आहे या एकूण 65 एकर मध्ये तयार झालेला आहे आणि त्याची आयडिया अशी आहे की लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे ऍक्च्युअली तिथं काम करून दाखवून समोर घेऊन त्यांना प्रत्येक गोष्ट शिकवलं पाहिजे. समोर घेऊन त्यांना शिकवून लाईव्ह डेमो म्हणजे काय, टीव्हीवर दाखवणे किंवा पीसीवर दाखवणे, ऑनलाईन दाखवणे असं नाही, ते समोर असणे, त्यांनी स्वतः बघणे, अनुभव घेणे, त्याला लाईव्ह डेमो म्हणतात. आणि ते लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन मधून त्या सगळ्या स्किलचं डेव्हलपमेंट करून त्यातनं ते आपण ग्रामीण भागाच्या उन्नतीकडे लक्ष देऊ शकतो. थर्ड थिंग इज इट इज अ प्लेस वेअर व्हरायटी ऑफ मॉडेल्स ऑफ रुरल टेक्नॉलॉजी आर शोड विथ प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन. इन अदर वर्ड्स ट्रेनिंग कम प्रोडक्शन सेंटर्स. एक लक्षात घ्या, इंडस्ट्रीजच आहेत, ह्या इंडस्ट्रीज आहेत त्या नुसतंच इंडस्ट्री नसून इथं सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट तयार पण केले जातात. आणि ते प्रोडक्ट तयार करतानाच ते प्रोडक्ट तयार करता करता त्यातनं आपण काय करतो तर तयार करता करता त्या प्रोडक्ट्स आपण काय करतो तिथं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन घेतो. ते लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन घेतल्यामुळे याचा असा फायदा होतो की इंडस्ट्री पण रन होते आणि त्यातनं ते जे लोक आलेले असतात त्यांना चांगल्या पद्धतीचं स्किल डेव्हलपमेंट करण्यात पण किंवा त्यांना ट्रेनिंग देण्यात पण या गोष्टींचा अतिशय चांगला हातभार लागतो. तर अशा पद्धतीनं ग्रामीण भागातल्या लोकांना ऍक्च्युअल जे इंडस्ट्रीज आहेत तिथं नेऊन त्यांना प्रोडक्शन घेत घेत त्यांना जर आपण ट्रेनिंग घेत गेलो तर इंडस्ट्री पण चांगल्या पद्धतीने चालतील, प्रोडक्शन पण होईल आणि सोबत सोबत त्या लोकांना ट्रेनिंग पण देता येईल. अशा पद्धतीनं अतिशय योग्य सुविधरित्या प्लॅनिंग करून ह्या गोष्टी आपण अतिशय चांगलं करू शकतो. द गायडिंग प्रिन्सिपल्स ऑफ आरटीपी इन्क्लूड्स यूज ऑफ लोकल रिसोर्सेस. हे गायडिंग प्रिन्सिपल्स मध्ये असं सांगितलंय रुरल टेक्नॉलॉजी ट्रान्सफर म्हणजे आरटीपी हे जे करते आता आपल्याला असं सांगितलंय की जे ग्रामीण भागातले लोकल रिसोर्सेस आहेत त्याचा जास्तीत जास्त उपयोग केला पाहिजे. रिसोर्सेस म्हणजे तिथं असणारे मटेरियल जे जवळ मिळते ते, फॉर एक्झाम्पल वाळू मिळत असेल, कोळसा मिळत असेल, चांगल्या पद्धतीचं लाकूड मिळत असेल, तिथल्या तिथेचा वापर करा. आणि सगळ्यात मोठं रिसोर्स म्हणजे मनुष्यबळ. भारताचं तर सगळ्यात मोठं रिसोर्स कुठला असेल तर सध्या मनुष्यबळ आहे असं आपण म्हणतोच. नेक्स्ट इज गव्हर्नमेंट हॅज सेट अप रुरल बिल्डिंग सेंटर्स अँड टेक्नॉलॉजी फॉर ट्रान्सफर्स ऑफ टेक्नॉलॉजी. फॉर एक्झाम्पल इन लडाख, आपलं जे सेंट्रल गव्हर्नमेंट आहे आणि ऍक्च्युली लडाखमध्ये असे रुरल बिल्डिंग सेंटर्स आणि टेक्नॉलॉजी ट्रान्सफर्स जे सेंटर्स आहेत हे उभं केलेले आहेत. ते अतिशय बेस्ट एक्झाम्पल आहे. लडाखमध्ये जे मेंढ्यांपासून वेगवेगळ्या गोष्टी आहेत ते जे तयार होतात
टूल्स तयार होतात, या सगळ्या गोष्टींसाठी तिथल्या तिथं इंडस्ट्री सेटअप करून किंवा बाहेरच्या लोकांना प्रोत्साहन देऊन, त्यांना स्वस्तात लोन देऊन, त्यांना स्वस्तात जागा देऊन, एवढंच नव्हे तर त्यांना टॅक्स ब्रेक पण लावून चांगल्या फॅसिलिटीज, स्वस्तात लाईट, स्वस्तात पाणी वगैरे देऊन इंडस्ट्री सेटअप केलेत. आणि त्या इंडस्ट्रीच्या थ्रू इथल्या लोकल जी लोक असतात आपले लडाख मधले बांधव, त्यांना चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग देऊन तिथल्या तिथं त्यांना इंडस्ट्री ओपन करायला देखील आपली जी गव्हर्नमेंट आहे त्यांना प्रोत्साहन देत आहे. नेक्स्ट द पॉइंट वी आर गोइंग टू डिस्कस टुडे इज स्किल डेव्हलपमेंट. There are huge skill gaps in professional ranging from plumbing and electrical to nursing and teaching. India vocationally skilled workforce is limited to only 10%. आता जर तुम्ही कुठेही गेला तर बघा, तर एखादा नवीन कामगार लागला तर तो अगदी सुरुवातीला मदतनीस म्हणून लागतो, म्हणजे हेल्पर म्हणून काम करतो. आणि हेल्पर मधून काम करत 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 तुझा जो सिनियर असतो त्याच्याकडून तो शिकायचा प्रयत्न करून सिनियर त्याला जेवढं शिकवतो तेवढं स्किल डेव्हलप करून तो काम करत असतो. अशा पद्धतीचं एकूण आपल्याकडे तर सध्या तरी वातावरण बऱ्याच ठिकाणी दिसून येतं. आणि त्यातनं जे उन्नती आहे ते फारसं असं लक्षात येत नाही. आणि आपल्या देशात जर आता बघितला तर फक्त टीचिंग मध्ये म्हणा, प्लंबिंग मध्ये म्हणा किंवा इलेक्ट्रिकल, सगळ्यात महत्वाचे नर्सिंग आहे, यात फक्त 10% लोक जे आहेत ते वोकेशनल स्किल घेऊन आलेले आहेत. बाकी डॉक्टरच्या हाताखाली किंवा टीचरच्या हाताखाली किंवा सिनियर प्लंबर जो असतो त्याच्या हाताखाली काम करून करून त्याला बघून ते आपण शिकत असतो आणि त्यातनं आपण तयार होतो. तर ही जी तयार होण्याची प्रक्रिया आहे ती स्लो आहे. आणि एवढंच नाही, आपल्याला जो शिकवतो त्याचे जे स्किल्स आहेत तेवढ्या स्किल पर्यंत आपण डेव्हलप होऊ शकतो असं आपल्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यासाठी हे इथंच आपलं उन्नती थांबू नये आणि चांगल्या प्रकारचे स्किल आपल्याला डेव्हलप होऊ देत, त्यासाठी गव्हर्नमेंटने स्किल डेव्हलपमेंटसाठी लक्ष घातलेलं आहे. द सेकंड पॉइंट इज द ट्रेनिंग कॅपॅसिटी remains grossly inadequate. Taken together, all governmental and non-governmental are only 3.1 million people per year, while 12.8 million people per year. तर आपण बघितलं तर असं आपल्या लक्षात येईल की ट्रेनिंग आपलं फक्त 3.1 मिलियन म्हणजे फार जास्त होत नाही. 31 लाख लोकांना आपण वार्षिक तयार करतो आणि आपली गरज आहे 120.8 म्हणजे 12.8 कोटी लोकांची गरज असते प्रत्येक वर्षाला. तर त्या पद्धतीने तयार नव्हता. जी मागणी आहे त्याच्या फक्त 25% आपण फक्त तयार करायला लावले आणि बाकीचे 25% पेक्षा कमी म्हणा, 25% पेक्षा कमी आपण तयार करायला लावले स्किल्ड फोर्स. आणि आपल्या भारताला लागणारा स्किल्ड फोर्स हा जास्त आहे. याच्या नव्हतंय काय लक्षात घ्या, स्किल्ड फोर्स असल्यामुळे काम होत नाही असं होत नाही. काम होतं आपण अनस्किल्ड लोकांना घेऊन त्यांना इंडस्ट्रीमध्येच चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग द्यायचा प्रयत्न करतो. त्यांचे सिनियर पण त्याला शिकवायचा प्रयत्न करतात. तर जी हवी असलेली जी ताकद असते, हवी असलेली ताकद लावून त्यांना शिकवता येत नाही. कारण एका साईडला प्रोडक्शन पण घ्यायचं असतं, इंडस्ट्री पण व्यवस्थित चालवायची असते. जर आपण ऍक्च्युअली स्किल्ड पर्सन्स तिथं द्यायला सुरुवात केली तर असं होईल की कमीत कमी एफिशियन्सी मध्ये आपल्याला प्रोडक्शन वाढेल आणि प्रोडक्शन वाढलं की प्रॉफिट वाढेल. प्रॉफिट वाढलं की इंडस्ट्रियल एरियामधला जो आपला फायदा आहे तो वाढत जाईल. आणि इन शॉर्ट प्रत्येकाचं उत्पन्नही वाढत जाईल. दरडोई उत्पन्न जे आपण म्हणतोय, काय म्हणतोय, दरडोई उत्पन्न. दरडोई उत्पन्न वाढलं की ऑटोमॅटिकली काय होईल, ऑटोमॅटिकली प्रत्येक माणसाचं जे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे ते उंचावेल. आणि अशा पद्धतीनं ग्रामीण भागातली जी उन्नती आहे किंवा जी ग्रामीण भागातली डेव्हलपमेंट आहे त्याला आपण कुठल्या पद्धतीने अडवू शकणार नाही. The next thing is plumbing, electrical machinery, leather, purse, etc. are encouraged to make persons self-reliant and job-oriented. हे प्लंबिंगची जी लोक आहेत म्हणा, प्लंबिंगची कामं करतात, पाईप बसवायची वगैरे कामं करतात, त्याला प्लंबिंग म्हणतात. नेक्स्ट इज इलेक्ट्रिकल, लाईट फिटिंग जे करतात किंवा वायरिंगची जी कामं करतात, गवंडी जे आहेत किंवा चर्मकार जे असतात, चर्मचा वापर करून जे वेगवेगळे पर्स सारखे प्रोडक्ट्स तयार करतात, त्यांना आपण जास्तीत जास्त प्रोत्साहन देऊन त्यांना स्वतःची इंडस्ट्रीज आणि नोकरी कसं करता येईल किंवा त्यातनं लोकांसाठी नोकऱ्या कसं उत्पन्न करता येईल याच्याकडे आपण भर देऊन चांगल्या पद्धतीनं त्यांना नोकरी उत्पन्न करण्यासाठी जास्तीत जास्त शक्य होईल तितकं प्रयत्न आपण केलं पाहिजे. Now the training. Besides, the National Council for National Training is also involved in improving the skill development training
इन्स्टिट्यूट्स अँड द इंडस्ट्रियल सेंटर्स. आता एक लक्षात घ्या, हे नॅशनल काउन्सिल आहे व्होकेशनल ट्रेनिंगसाठी, छोटे छोटे डेव्हलपमेंट करतात. आणि ITI जे आपण घेतो इंडस्ट्रियल ट्रेनिंग सेंटर्स, आपलं शहर इन्स्टिट्यूटच ITI आहे, तर अतिशय चांगल्या पद्धतीची आपली जी टास्क फोर्स आहे किंवा जे स्किल लागणारे जे लोक आहेत तिथं आपण तयार करतोय. आपले कॉलेजचेच वर एवढे बांधकाम आणि एवढं सुतार काम, इलेक्ट्रिकल काम, एवढं मेकॅनिकल काम झालेलं आहे, ते तयार झालेलं अतिशय चांगल्या पद्धतीचं स्किल डेव्हलप करूनच बाहेर पडत आहे. अशा पद्धतीचं हे सगळं आहे, आपण तयार करून लोकांना चांगल्या पद्धतीचे ट्रेनिंग देऊ शकतो. नाउ द लास्ट पॉइंट विच यू आर गोइंग टू डिस्कस टुडे इज इको फ्रेंडली मटेरियल. व्हॉट इज द मिनिंग ऑफ दिस इको फ्रेंडली मटेरियल? नेचरला मित्र असलेलं जे मटेरियल आहे, नेचरला मित्र म्हणजे काय? कुठल्याही पद्धतीनं प्रदूषण न करणारे मटेरियल, किंवा प्रदूषण असलं तरी एवढे कमी प्रमाणात करतात की त्यातनं आपले जे नेचर आहे त्याला कुठल्याही पद्धतीनं हानी होत नाही. So the first thing which it is, the building center produces hollow concrete blocks, stabilized mud blocks. बिल्डिंग सेंटर जे आहे त्याचं काय तयार करतोय आपण? हॉलो कॉन्क्रीटचे ब्लॉक्स तयार करतो. मोठे मोठे बीट असतात बघा, ते कॉन्क्रीट पासून तयार केलेले आहेत. एवढेच नाही, मातीचे पण ब्लॉक्स अलीकडे बघा तुम्ही केलेले आहेत. हे पण ब्लॉक्स आपण तयार करू शकतो बिल्डिंग सेंटरच्या अंडर. द सेकंड थिंग इज, efforts are made to market these materials to builder including PWD and आर्मी कॉन्ट्रॅक्टर्स. आता आपलं सरकार जे आहे किंवा जे आपली लोक यात इन्व्हॉल्व्ह झाले आहेत, त्यांचा जास्तीत जास्त प्रयत्न असा आहे की यातून PWD आणि आर्मीचे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना हे मॅक्झिमम जे हॉलो ब्लॉक्स आहेत आणि मड ब्लॉक्स आहेत त्यांचा खरेदी करायला लावणे आणि त्यातून चांगल्या पद्धतीचे बांधकाम करायला लावणे, जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळवणे आणि आणखीन अशा गोष्टी उभा करतील किंवा आणखीन असल्या इंडस्ट्रीज काढण्यास प्रोत्साहन मिळेल. Next is various technologies developed in the building centers were used in the construction of 1000 kilohertz solar power house buildings at Tangsty. म्हणजे काय लक्षात घ्या, असे टेक्नॉलॉजी डेव्हलप करून बिल्डिंग सेंटर असे तयार केले आहेत जिथं आपण भरपूर प्रमाणात 100 किलोवॅट्स पर्यंत सोलर पॉवर तयार केलेला आहे. अशा पद्धतीनं जर सोलर पॉवर केलं की आपले इलेक्ट्रिकल बिल कमी येईल आणि पैसे वाचल्यामुळे इंडस्ट्रीचे पण पैसे वाचून त्यातनं आणखीन रुरल डेव्हलपमेंट होणं शक्य आहे. राहिलेल्या पैशात आणखीन वाढू शकतं. A lot of awareness is nowadays talked about on sustainable development. It's now a buzzword nowadays. आता सध्या जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात किंवा बाहेर किंवा कुठल्या ग्रामीण भागात गेला तर डेव्हलपमेंटची एवढी अवेअरनेस करायला गव्हर्नमेंटनं सुरुवात केली आहे की आपल्या भारतात सध्या शहर आहेत की नाही असा प्रश्न पडलेला आहे. आणि पूर्ण फोकस जे आहे आपल्या गव्हर्नमेंटचं हे ग्रामीण भागाच्या उन्नती किंवा ग्रामीण भागातल्या डेव्हलपमेंटकडे आहे. याचा मुख्य हेतू असाच आहे की आपले ग्रामीण भागातले जे बांधव आहेत त्यांना स्वतःच्या घरात राहून चांगल्या पद्धतीने पैसे मिळवता येईल आणि तिथंच डेव्हलपमेंट त्यांना करण्यास प्रोत्साहन करायचा आपला प्रयत्न असणार आहे. It means that the development that meets needs of the present with compromising the ability of future generation to meet their needs. असं आपल्याला करायचं नाही की जेणेकरून आताच्या लोकांचं भवितव्य चांगलं घडवण्यासाठी पुढची जी जनरेशन येणार आहे त्यांना आपण अडवत नाहीये. त्यांचे पण जे गरजा आहेत, आता पूर्वी असं होतं की चांगलं शिकायचं असेल तर पुणे मुंबईला जायला लागत होतं. आता आपले चांगले जे टेक्निकल इन्स्टिट्यूट्स आहेत ते आपल्या पण भागात प्रत्येक जिल्ह्यात प्रायव्हेट सेक्टर्समध्ये त्यात उतरल्यामुळं फार चांगले कॉलेजेस इन्स्टिट्यूट्स उभं राहिल्या कारणानं इथनं बाहेर जायची आता गरज भासत नाही. आणि याच्यामुळं इथंच आपले पालक, पूर्वी काय होत होतं, माझ्या विद्यार्थ्याच्या चांगल्या शिक्षणासाठी मी पुण्याला जातो किंवा मुंबईला जातो असा जो कल होता लोकांचा तो आता कमी होताना दिसतोय. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या इथले तर जर मिळायला लागले तर कुणीही आपला स्वतःचं घर सोडून बाहेर जायचा विचार करत नसतो. कंटिन्युअस रिसर्च इज गोइंग टू फाइंड इको फ्रेंडली मटेरियल टू रिड्यूस पोल्युशन. आता सुरुवातीलाच मी सांगितल्याप्रमाणे भरपूर प्रमाणात हे जे शोध कार्य किंवा रिसर्च जे आहे इतक्या जास्त प्रमाणात चालू आहे की जेणेकरून ते आपल्या नेचरला म्हणजेच आपल्या वातावरणाला कुठल्याही पद्धतीचं प्रदूषित होऊ नये यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे आपण मटेरियल हुडकण्याचा भरपूर शोध करत आहोत. द लास्ट थिंग इज ट्रेनिंग इज गिवन टू यूज लोकल रिसोर्सेस, कॉस्ट इफेक्टिव्ह मेथड्स अँड इको फ्रेंडली मटेरियल्स दॅट विल कॉज लेस हार्म टू एन्व्हायरमेंट. ट्रेनिंग हे अशा पद्धतीनं दिलं जातं इथल्या लोकांना की जे लोकल रिसोर्सेस आहेत तेच वापरते. आता तुम्ही जर कर्नाटका साईडला गेला तर तुमच्या लक्षात असेल की जास्तीत जास्त जे घर आहेत ते बघा ग्रामीण भागात हे दगडी बांधकामाचे आहेत. असं का झालंय तर दगडी बांधकाम असायचं खरं कारण तिथलं रिसोर्स असं आहे की तिथं
खाणी जास्त असल्या कारणानं दगडांना दगड स्वस्त मिळतंय. दगड स्ट्रेंथला पण चांगला असल्यामुळे ते दगडी बांधकाम आपल्याला केलेलं दिसून येतं. तेच आपल्याकडे जर बघितलं तर आपल्याकडे भरपूर प्रमाणात वीटभट्ट्या आहेत, तिथं पिठाचं उत्पादन भरपूर प्रमाणात होतं आणि आपल्या दगडांपेक्षा स्वस्त, अतिशय स्वस्त दरात, आणि ज्याचं बांधकामाचे दर पण कमी आहेत, त्यामुळे आपण वीट बांधकामांना प्रिफर करतो. तेच वीट आपण जर कर्नाटकात घेऊन गेलो किंवा लांब घेऊन चाललो तर आपल्याला ते वीट परवडत नाही, कारण त्याचं ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट आपल्याला फार जास्त पडतं. आणि त्यामुळे अशा पद्धतीने जे इको फ्रेंडली मटेरियल आहे, जे लोकल रिसोर्स मध्ये मिळतं किंवा आपल्या आसपास जे मिळतं, ते मटेरियलचा सगळ्यात जास्त चांगल्या पद्धतीने उपयोग करून हे सगळे बांधकाम आहेत किंवा इंडस्ट्रीज आहेत, हे असं सेटअप आपण करायचा जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे. आणि जे इको फ्रेंडली आहेत, ज्याच्यामुळे प्रदूषण कमी होईल किंवा प्रदूषण होणार नाही, अशा पद्धतीचे मटेरियलचा आपण जास्तीत जास्त वापर करायला इथल्या ग्रामीण भागातल्या लोकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि जर समजा थोडेफार हानी होत असेल तर ते कमीत कमी आपल्या नेचरचं म्हणजेच आपल्या वातावरणाचं कमीत कमी हानी कसं करता येईल याची पण आपण गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. थँक्यू.